कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। खबरो सांगता विष्णू कोळगेकर। कारवारात मुसळधार पावसान जनजीवन विस्कळीत, जागजाग्यार जलावृत। मान्सून पूर्व पावसान कारवार जिल्ह्यात अतिवृष्टीन जनजीवन विस्कळीत जाल्लेच। आता मृग नक्षत्र सुरू झाले तरी 2 दिवस पावसान सुशेग दिल्लो। बुधवार 11 जुनाक दनपारच्यान सुरू जाल्लो मुसळधार पावस कारवार जिल्ह्यासह कर्नाटक किनारपट्टी भागात रात्रीच्यान जोरदार पडलो। कारवारात सगळ्यात जास्त अस्नोटीत 137.5 मिलीमीटर पावस पडल्याची नोंद झाला। पावसाचो प्रभाव वाढल्यान किनारपट्टी लागींच्या तालुक्याच्या कॉलेज, शाळा आणि अंगणवाडी सरकारान सुटी घोषित केला। या जोरदार पावसान कारवारच्या जिल्हा आरोग्य केंद्रात गळती सुरू जाल्ल्यान महिला आणि जनरल वार्डात उदक पावले। या दोन्ही वार्डात लहान पोरा आणि वृद्ध पेशंटाक दुसरी वार्डात स्थलांतर केले। प्रत्येक वर्साक ही स्थिती येता तरी प्रशासन आणि आरोग्य खाते हेजी गंभीरपणान विचार करना। कारवार बैतकोलिंगा मालती पेडणेकर हेमगेले घर कोसळले। अलीगद्दा समुद्र किनाऱ्यार नांगरण दवरिल्ले पारंपारीक बोटी व्हावून गेल्ल्यान मच्छीमाराले बरेच नुकसान झाले। लँडमार्क प्लाझा कडेन आशिल्ल्या अंडर पार्किंग लॉटात उदक घुशिल्ल्यान पार्क केल्ली 15 पेक्षा जास्त कार वाहन बुडली। अंकोला तालुक्यात शिवपुरींच्या देवी गौडा हेमगेल्या घराचेर झार पडिल्ल्यान लाखो रुपयाचे नुकसान झाले अशी बातमी मेळ्ळा। या पावसाचो फटको शहरी भागातच न्ही तर हेजो फटको ग्रामीण भागात सुद्धा बसून खूप बिकट परिस्थिती झाला।
Nggak usah di अस्नोटी कोळगे हिंगा कितल्याशा घरात उदाक वयच्या स्थितीत पावला। प्रत्येक पावसात या लोकांक अशा परिस्थितीत जीव मुठीत घेऊन दिवस काढचे पडता। केन्ना आपल्या घरात उदाक वचून नुकसान जाऊ येता म्हण रातभर जागोवन दिवस काढचे पडता असे थिंचे स्थानिक आपली व्यथा मांडतात। कोळगे रेल्वे रूळ ते पेट्रोल पंप पर्यंत थोरले भाग बाजून तुडुंब उदाक भरून पुराय परिसर जलावृत जाल्लो आसा। सकल कोळगे हिंगा निवृत्त सैनिक श्रीकांत नायक हेमगेल्या घरा बाजूचो गटारो उपशिना जावन पेगार कोसळ नुकसान जाल्ली घटना घडला। चित्ताकुलाच्या महामाया देवस्थान वर्टीवाडा ते मारुती देवस्थान रस्त्यार होसाळी पेट्रोल पंप कडेन हळेबाग साई मंदिर आरव गणपती देवस्थान अशी जाग्यार उदाक भरून प्रवाशांची खूप धांदळ जाली। कारवार शहरात गटार भरून बऱ्याच रस्त्यार उदाक फुगला। कारवारच्या गीतांजली टॉकीज ते रायकर मेनस रस्त्यार उदाक भरून वाहनाची संचाराक कोंडी जावन दोन्ही बाजून खूप लांब पर्यंत वाहनाची रांग लागेली पळोवंक मेळटाली। ब्राह्मण गल्ली, हायचर्च रस्तो, देवन भवन रस्तो, बिणगा हायचर्च, बिणगा रस्तो अशी जाग्यार उदाक भरून वाहन संचाराक खूप अडचण येयली। शहरात गटारे उपशील ना जावन हे उदाक रस्त्यार फुगला असो सार्वजनिकालो सूर ऐकू येता। कारवारात इतले पावसान कहर माजयलो तरी काही भागात या पावसाची तितली नोंद जाल्ली ना। जोयडा रामनगर भागात हो पावस कमी असून सकाळ पडिल्लो पावस कारवारच्या केरोडी भागात पडला अशी खबर आसा। वट्टारमेळ या पावसान काही जाग्यार दर्शन दिले ना हेच खरे। कारवार किनारपट्टीच्या कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ तालुक्याच्या शाळा, कॉलेज आणि अंगणवाडीक सुटी जाहीर केला। 14 जून पर्यंत या पावसाचो जोर असोच कायम उरतलो जाल्यार नागरिकांक सतर्क रावचे सूचना जिल्हा प्रशासन हेमी केला असे प्रसार माध्यमांमार्फत सार्वजनिकांक माहिती दिला। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्याले भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173। एडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले।
विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय इत्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.